सावंतवाडी तालुक्यातील माझगाव ग्राम सचिवालय नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला। पालकमंत्री दीपक केसरकर व खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, सभापती पंकज पेडणेकर, सरपंच दिनेश सावंत, विकास सावंत, विक्रांत सावंत, उपसरपंच संजय कांसे, पंचायत समिती सदस्य श्रीकृष्ण सावंत, अशोक दळवी, RK सावंत, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। विक्रांत सावंत, कार्यकारी संचालक भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, माननीय श्री RK सावंत, अध्यक्ष देवस्थान कमिटी माझगाव, त्याचप्रमाणे माननीय श्री महादेव लक्ष्मण सावंत, माननीय श्री बाबू गंगाराम सावंत व सात सावंत समाज परिवार माझगाव व माननीय श्री हेरे सावंत, बाबू सावंत भोसले यांचीही इथे उपस्थिती आहे। या उपस्थितांमधून इथे भूमिपूजनाचा नूतन वास्तूचा सोहळा संपन्न होत आहे। त्याचप्रमाणे इथे आपल्या या गावचे सरपंच श्री दिनेश बाबू सावंत, बाळकृष्ण आलेकर, श्री विशाखा विनोद जाधव, त्याचप्रमाणे ग्राम विकास अधिकारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी वृंद व ग्रामस्थ माझगाव येथे उपस्थित आहेत। तर यांच्या उपस्थितीमध्ये सुंदर असं सोहळा भूमिपूजनाचा इथे संपन्न होतो। माझगावच्या विकासाच्या दृष्टीने एक पुढचं पाऊल उचलता हरकत नाही अशी ही ग्राम सचिवालयाची इथे उभारणी होणार आहे। त्यासाठी जिल्हा वार्षिक योजना नागरिक सुविधा व ग्राम निधी योजनेअंतर्गत ग्राम सचिवालयाची ही नूतन वास्तूची इथे भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतो। तांबूल व्यावहारिक महागणाधिपतये नमो महागणानां नमस्कार नमो नमो विष्णुदाय नमो नमः शिवाय प्रभाकरे नमो नमो तस्मै गणेशाय नमो नमः महागणानां सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेण सुभद्राः
हात जोडा. नारळ जेव्हा समोर ठेवा, नाही तर ताटच ठेवा ना, ताटच ठेवा. आणि हार आधी तो हार आहे ना यांच्याकडे द्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थे शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते. नीलकंठाय महादेवाय नमः. ब्रह्मया देव सावे भूतावाप्ते भवेत जन्मजन्मनि. हरे नमः. आज आपल्या या ठिकाणी माझगाव या गावात होणारे माझगाव ग्रामपंचायत सचिवालय, या सचिवालयाचा शुभारंभ या ठिकाणी संपूर्ण गावदेवता भवानी महादेवता त्याप्रमाणे सावंत वसदेवता स्थळामध्ये असलेला ब्राह्मण या आदित्य नमदेवता वास्तुपुरुष मूळपुरुष या सर्व देवतांना नारळ विडा बांधतात. नतवा स्वां कुलदेवतां विघ्नेश्वरौषाढलां पक्षे पुष्पविवाहौ सुगमिदं वेदो हरौ सुणमदां स्वस्यैवान्यगुणानुवर्णनपरि श्रान्तस्य विद्वान्ते नित्यं सोदरपूर्तये कुर्यात् सदा मङ्गलम्. यावेळी ग्राम सचिवालयासाठी आपल्या जमिनी दान केलेल्या लोकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सावंतवाडीशी एकरूप झालेली आहे. आणि म्हणून सावंतवाडीच्या ज्याला आम्ही विचार करतो त्याला भाईसाहेबांना सुद्धा कधी ते माझगावमध्ये राहतात असं आम्हाला कधी वाटलं नाही. हे सर्वांचे होते, किंबहुना संपूर्ण कोकणचे होते. आणि सातत्याने कोकणचं नेतृत्व करत असताना आज जी आरोग्य यंत्रणा आपल्याला गावोगाव गेलेली दिसते त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय आदरणीय भाईसाहेब सावंतांना ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याचा उल्लेख रेश्माताईने केला की जिल्हा नियोजन मंडळाचं कामकाज करत असताना जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याला कसा प्राप्त होईल हा माझा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. आणि लोकसंख्येच्या प्रमाणात काही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्याला मिळत नाही त्याच्यापेक्षा जास्त निधी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळतो. आणि म्हणून आपण बघता की सिंधुदुर्ग जिल्हा एकमेव जिल्हा असा आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतःच्या मालकीच्या इमारती आहेत. आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांच्या इमारती जुन्या आहेत त्यांना मोठ्या इमारती देण्याचं काम चालू आहे. मी ज्याला या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला ज्यांच्या नावाने आमचा पक्ष उभा राहिला त्यांनी महाराष्ट्राला मराठीचा स्वाभिमान शिकवला ते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने एक योजना मी सुरू केलेली होती. आणि त्या योजनेमधून सुद्धा गावांना ग्रामपंचायतीच्या इमारती दिल्या जातात. ग्रामपंचायतीचं जे सिस्टम आहे ते अधिक प्रगत व्हावं म्हणून केरळच्या धर्तीवर योजना मी त्यावेळेला आणलेली होती. जसं कोकण ग्रामीण पर्यटनाचा उल्लेख आदरणीय खासदार साहेबांनी केला. ज्यावेळी मी ग्रामविकास खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला ही योजना या कोकणासाठी देण्यात आली. परंतु ही योजना कोकणासाठी देत असताना सगळ्यात जास्त निधी
काही आपल्याला सांगू शकतील की सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. परंतु ह्या ज्या योजना आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, तुम्हाला त्याचा लाभ झाला पाहिजे. तर प्रत्येकाने ह्या योजना समजून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये स्वतःचा विकास केला पाहिजे असं मला निश्चितपणे वाटतं. इथं आल्यानंतर मला कल्पना आहे की माझ्या प्रत्येक गावासाठी काही एक स्वप्न होती. ही स्वप्न अशी असतात की त्या गावामध्ये नेमकी काय कमतरता आहे आणि ती कमतरता दूर केल्यानंतर, कारण कोकणामध्ये असं आहे की कोणच राजकारणावर अवलंबून नसतो. प्रत्येकजण स्वतःचा व्यवसाय करतो, प्रत्येकजण आपल्याला शेती करतो आणि त्याच्यामधून जो फावला वेळ असतो त्याच्यामध्ये राजकारणावर थोडीफार चर्चा केली तर. नाहीतर तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात गेला, एका वेळेला गेला की 5-10 हजार लोक जमतात, परंतु ती आपली कामं घेऊन येत असतात, आपली कामं करून घेतात. ही तिथली संस्कृती झाली. कोकणी मनुष्य कधीच काम घेऊन येत नाही, तो आपल्या त्या विश्वामध्ये सुखी असतो. परंतु ते विश्व अधिक सुखदायक होण्यासाठी काय केलं पाहिजे याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कारण आयुष्यामध्ये मंत्री व्हायची संधी कधीतरी एकदा येते, ती तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मिळाल्यानंतर मला असं वाटतं की माझगाव जरी सावंतवाडीच्या जवळ असला, माझगावमध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे, त्या दृष्टीने माझगावला औद्योगिकसुद्धा म्हणता येईल. पण आजसुद्धा माझगावमधले बहुतांश लोक 60-70% लोक अजूनही शेती करतात आणि त्याच्यामुळे माझगावला आजसुद्धा पाण्याची टंचाई आहे. कारण माझगावचं पाणी इन्सुलीवरून येतं आणि त्याच्यामुळे माझगावला पुरेशा दाबाने पाण्याचा पुरवठा होऊ शकत नाही. नेहमी पाईप फुटतात एवढ्या लांब, कारण माझगाव उंचावर आहे आणि इन्सुली खाली आहे. तर हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला 22 कोटी रुपयाची धरण माझगावसाठी मंजूर झालेलं आहे आणि हे धरण झाल्यानंतर संपूर्ण माझगाव हे सुजलाम सुफलाम होईल याची मला खात्री आहे. ज्या चिकटेवाडीचा आपण उल्लेख केला त्या चिकटेवाडीसाठी तिथपर्यंत रस्ता पोचावा म्हणून 1,20,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत आणि लवकरच मी या संदर्भात काही मीटिंग घेऊन फॉरेस्टच्या अडचणी दूर करून या रस्त्याच्या सुद्धा भूमिपूजनाला दर भूमिपूजनाला मला मी खरी तर खासदार साहेबांना सांगितलेलं होतं की माझी सगळी भूमिपूजन तुम्ही करा म्हणून. कारण एवढा प्रचंड फिरणारा खासदार महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये कोणीच नाही असं माझं स्वतःची समजूत आहे. आता जर ते कुठेतरी तुम्हाला चिपळूणच्या टोकाला नसले तर दुसऱ्या क्षणी ते सावंतवाडीमध्ये असणार. आत्ताच मला सांगत होते की इथून आपण हिंदळ्याला जाणार आणि इथून हिंदळे 120 किलोमीटर, इथून बेळगावपेक्षा जास्त हिंदळे आहे. म्हणजे असं काम करणारी माणसं फार विरळ असतात. मी तुम्हाला मनापासून सांगतो आणि असे खासदार तुम्हाला मिळालेले आहेत म्हणून तुम्ही भाग्यशाली आहे. मला ज्या ज्या वेळेला संधी मिळते आणि माझगावचं काम समोर येतं, मग ते 25-15मधून असून दे, आमदार निधीमधून असून दे, जे आपण सुविधा ज्याला म्हणतो ज्याच्यामधून आता तुमचं हे दिलेलं आहे, कवर्ग पर्यटन असून दे किंवा 25-15 असून दे, प्रत्येक ठिकाणी तुमच्या बाजूने तो निर्णय पडलेला असतो. त्याचं कारण प्रेम कसं करायचं हे माझगाववासियांपासून शिकावं आणि ती परंपरा तुम्ही आजसुद्धा कायम ठेवलेली आहे. म्हणून तुमचा सगळ्यांचा आम्हा सर्वांना सारखाचा अभिमान आहे. एक दर्जेदार आणि ज्याला राजकीय वारसा असलेला, ऐतिहासिक परंपरा असलेला असा हा गाव. त्यामुळे या गावच्या ग्रामपंचायतीच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राहिलंच पाहिजे असा आग्रह माननीय अशोक दळवी आणि विक्रांत सावंत यांचा होता आणि मला फार बरं वाटलं आज या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहताना. जसं गाव जसा विविध रंगाने फुललेला आहे, विविध गुणांनी फुललेला आहे, तसं आजचं व्यासपीठ सुद्धा तसंच आहे. सर्व आहेत, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, नंतर स्वाभिमान, भाजप बसले आहेत आमचे तिथे समोर, माझे मित्र, सहकारी मित्र आहेत. आणि रेश्माताईने सांगितलं ते खरं आहे की विकास म्हटल्यानंतर सर्वांनी आपापले काय सगळी ती 12 पंचायत गावराटी थोडी बाजूला ठेवून विकास हे एका शब्दावर एकत्रित येऊन आपला गावाचा सर्वांगीण विकास करण्याची गरज आहे. आणि खास करून मी दीपकबाईंचं एवढ्यासाठी मी कौतुक करणार आहे की मागच्या 5 वर्षामध्ये खास करून पूर्वी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोकण हा भाग होताच, रत्नागिरी, मग त्याचे 2 भाग झाले सिंधुदुर्ग. पण कोकणच्या अडीअडचणी, कोकणची भौगोलिक रचना, कोकणचं असलेलं राहणीमान आणि विविधता ही लक्षात घेऊन कोकणसाठी एक स्वतंत्र दर्जा आजपर्यंत कोणत्या राजवटीने दिला नाही. तो
दीपकबाई ज्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्या मंत्रिमंडळाने कोकणातल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गासाठी जेवढे स्वतंत्र कायदे केले ते यापूर्वी कधी झाले नव्हते. खास करून आता ताईने उल्लेख केलेला किंवा बाबूने उल्लेख केलेला तुमचा कोकण पर्यटन हा प्रथमच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आलेला कायदा आहे. आता कालच्या अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा तुम्ही सरपंच सुदैवी आहात की पुन्हा एकदा तुम्हाला घर बांधणीचे जे प्रस्ताव आहेत हे तुम्हाला मंजूर करण्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. केवळ आणि केवळ रत्नागिरी आणि सिंधुदुर्गासाठी झालेला कायदा आहे. त्यासाठी आमचे पालकमंत्री दीपकबाई त्याबरोबर आमच्या कोकणातल्या सगळ्याच आमदारांनी सातत्याने 1.5 वर्ष प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा ग्रामपंचायतीनं त्यांचे अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत. त्यामुळे कोकणचा विकास केवळ घोषणा करून नव्हे तर तो कोकणचा विकास केवळ शब्द वापरून नव्हे तर कोकणातल्या प्रत्येक गावापर्यंत विकासाची पोचपावती कशी पोहोचेल या दृष्टिकोनातून जो निर्णय घेण्याची आवश्यकता आहे ते सुदैवाने सध्याच्या राजवटीत होते. माननीय दीपकबाईंच्या माध्यमातून या कोकणच्या विकासासाठी मागच्या 5 वर्षामध्ये जो निधी आलेला आहे हा खूपच अभिनंदनीय असा निधी आहे. वेगवेगळ्या जी आपली पहिली इमारत होती ती 63 वर्षापूर्वीची होती. तदनंतर आता ही इमारत आपली नावारूपास येते. ह्या ग्रामपंचायतच्या इमारतीतनं जी काय विकास कामं असतील जो काय केंद्रबंधू म्हणून जी आपली ग्रामपंचायत आहे काम करते ती चांगल्या दृष्टीने ग्रामपंचायती काम पूर्णत्वास राहील आणि लोकांचे प्रश्न इथे सुटतील